सो गाईज वेलकम टू माय फर्स्ट मिनी ब्लॉग. तर आज सकाळी खाल्ले कलिंगण, कारण मला जायचं होता रेडीच्या गणपतीच्या दर्शनात. आणि काहीच एवढा गरम होता ना, गरमीत कलिंगण खाण्याची मदत वेगळी असतात. त्यानंतर आमच्या मांजरींचा पिला नवरा टाईमपास केलं आणि नंतर दुसऱ्या मांजरीने आमच्या पिला घातलेली. ती तर एवढी गॅस क्यूट वाटत होती ना, कारण लहान होती ना, लहान असतानाच गॅस क्यूट वाटतात आणि कलर पण मस्त होतो, व्हाईट अँड चॉकलेटी. त्यामुळे त्यांना जरा वेळ खेळायला आणि निघालं पेट्रोल भरूक निघालं असताना तर फक्त तर आमचं रिओ आधीच येऊन गाडीवर बसलेलो, कारण तो बघितच असतात एका कधी फिरत आणि हो झाल्या गाड्यांच्या आडू येतात. एकानंतर घराकडे सोडलं आणि मी निघालं माझ्या पुढल्या मार्गात, म्हणजे रेडीच्या गणपतीचं दर्शन. काहीच गरमी एवढी होती ना, खूप गरमी लागत होती, असला डोक्यात तापलेला. तरी पण काहीच गणपतीचं दर्शन तर घ्यायचंच होता. तरी पण मी गेलं पुढे थोड्या हळूहळू गेलं आणि मोचेवाड पुलावर येऊन पोचलं. तर आनंद घेतला तिकडनं, काहीच एकदम भारी वाटत होतं. नंतर पोचलं आरवलीच्या वेतोबा मंदिरकडे. वेतोबा देवा बाहेरून नमस्कार केला आणि निघालो मग पुढे, आणि थोड्या रेडीच्या गणपतीकडे पोचलं. आणि बाहेरच गाडी एवढे लागलेले काहीच असं वाटत होतं गर्दी